कोकणातील पावसामुळे कोकणचं सौंदर्य आणखीनच खुलून दिसते। मुसळधार पावसामुळे कोकणातील सर्वच धबधबे ओसंडून वाहतात। पूर्वी कोकणात उन्हाळी पर्यटनासाठी लोकांची गर्दी व्हायची, परंतु आता पावसाळ्यात पण धबधब्यांचा आनंद घेण्यासाठी लोकांची गर्दी होते। अशाच वर्षा ऋतूमध्ये बहरणाऱ्या धबधब्याचे दुर्लक्षित ठिकाण म्हणजे सह्याद्रीच्या कुशीतील कुडाळ तालुक्यातील निसर्गरूपी खेडे निरुखे हा गाव। तर आज आपण जाणार आहोत ते निरुखे गावातील वाघबिळ धबधब्यावर। या धबधब्यावर जाण्यासाठी आपल्याला निरुखे गावातील नाईकवाडीतून जावं लागतं। धबधब्याजवळ पोहोचण्यासाठी 1 तासाची पायवाट आहे। या पायवाटेवरून चालताना निसर्गाच्या सौंदर्याची विलक्षण अनुभूती घेण्याचा आनंद मिळतो। ट्रेकिंगची आवड असणाऱ्यांसाठी हा धबधबा एक चांगला पर्याय ठरू शकतो। या धबधब्याला वाघबिळ धबधबा हे नाव पडण्यामागे अशी एक आख्यायिका सांगितली जाते की पूर्वी या गुहेत वाघाचे वास्तव्य होते। हिरव्यागार निसर्गामध्ये लपलेला आणि गावाच्या निसर्ग सौंदर्यात भर घालणारा वाघबिळ धबधबा म्हणजे एक नयनरम्य अनुभव आहे। अंगाला झोंबणारा गारगार वारा, अधूनमधून येणाऱ्या पावसाच्या सरी असा विलोभनीय निसर्गाचा आविष्कार पाहण्यासाठी या वाघबिळ धबधब्याला नक्की भेट द्या। तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।